एक औषध विक्रेता आपलं औषध फिरून विकायचा, जाहिरात करायचा. एकदा त्यांनी सभा घेतली ग्राहकांची आणि त्या सभेत तो म्हणाला, आपण इतक्या मोठ्या संख्येने जमल्याबद्दल मी आपला आभारी आहे. गेली 30 वर्ष मी डोकेदुखीवरचे रामबाण औषध विकतो आहे. अजूनपर्यंत एकसुद्धा तक्रार आलेली नाही. गर्दीमधून आवाज आला, तक्रार करायला डोके जागेवर असले पाहिजे ना. तुमचं डोक्याचं औषध घेतल्यावर डोकं ठिकाणावर राहत नाही.